नमस्कार मित्रांनो, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर. आणि आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत कोबीची मसाला घालून केलेली भाजी. तेव्हा ही भाजी कशी केली यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मी कोबीची भाजी करणार आहे. आता मी कशी कोबीची भाजी करते ते बघा. तर पहिल्यांदा कोबी निवडताना काय म्हणजे छोटा असं बघून हिरवी त्याला पानावरची हिरवी असणारा कोबी घ्यायचा. ज्या कोबीची पानं पांढरी असतात ना तो जरा उग्र असतो, म्हणून बघा हिरवट असं म्हणजे हिरवट अशा वरती पानं असणारा कोबी घ्यायचा. आणि छोटे छोटे घ्यायचे, जास्त मोठा घ्यायचा नाही. तो मोठा पण ना जून झाला की तो जरा उग्रट पण त्याच्यामध्ये असतो. तर असा हा कोबी घेतला आहे मी एक. नंतर एक बटाटा घेतला आहे मध्यम आकारचा. नंतर फोडणीसाठी कांदा, लसणीच्या 5-6 पाकळ्या, कढीपत्ता आणि मी हा मालवणी मसाला घालून करणार आहे. हिरवी मिरची